मुलांनो, आपण आपल्या आवाज इंग्लिशच्या चॅनलवरून ही जो फर्स्ट फ्लाइट त्याचा पहिला पार्ट आपण बघितलाय. आता त्या पहिल्या पार्ट मध्ये बघितलं आपण की त्या पिलाला उपाशी ठेवलंय कारण ते भरारी मारत नाही. त्याचे भाऊ बहीण भरारी मारायला शिकलेत आणि हे घाबरत होतं भरारी मारायला. आणि मग एक दिवसभर उपाशी ठेवल्यानंतर त्याची जी आई होती ती पलीकडल्याच डोंगराच्या कपारीवर मांसाचा एक तुकडा तोडत होती आणि त्याची भूक वाढवायचा प्रयत्न करत होती. त्याला तो माशाचा तुकडा दाखवायची. पिलाला पण वाटत होतं की आपल्याला ते खरं म्हणजे खायला मिळायला पाहिजे. आणि मग भुकेमुळे का होईना त्यानं उड्डाण करावं अशी आईची अपेक्षा होती. पुढच्या पार्ट मध्ये काय झालंय बघा. इज अ फर्स्ट फ्लाइट पार्ट सेकंड. या ठिकाणी पेज नंबर 32 वर जो पहिलाच पॅसेज आहे तो बघा. गा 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 ही क्राईड. तो छोटा पक्षी गा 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 असा ओरडला. बेगिंग हर, आईकडं विनवणी करायला लागला. बेग भीक मागणे, बेगर भिकारी. बेगिंग हर, तो आईकडे भीक मागतोय. टू ब्रिंग हिम सम फूड, मला थोडं तरी अन्न दे, थोडं तरी माशाचा तुकडा दे. गाव कॉल अप. सी स्क्रीम्ड बॅक. आईनं स्क्रीम बॅक केलं. आई पण किंचाळी. तो आवाज आहे गाव कॉल ॲप. सी स्क्रीम्ड बॅक. आई पण किंचाळलेली आहे, स्क्रीम केले. कशी किंचाळलेली आहे? डिरायसिव्हली. डिरायसिव्हली म्हणजे त्याची खुळ्यात काढत. देत नाही जा असा सूर होता तो. बट ही केप्ट कॉलिंग प्लेंटिवली. पण त्यानं कीप कॉलिंग, केप्ट कॉलिंग, कॉलिंग करत राहिला. तो ओरडतच राहिला गा गा गा. पेंटिवली अतिशय केविलपणे, रडवेल्यापणे भूक लागली होती त्या पक्षाला. आणि आफ्टर अ मिनिट, आणि मग एका मिनिटात काय झालं, एकाच मिनिटामध्ये, और सो ही अटर्ड, त्यानं अटर केलं, उच्चारलं अ जॉयफुल स्क्रीम. आनंदाने, जॉयफुल स्क्रीम, आनंदाने किंचाळ. क्षणार्धातच, लगेचच तो आनंदाने किंचाळलेला आहे. का? हिज मदर हॅड पिक अप, त्याच्या आईनं पिकअप केलं होतं, उचललं होतं. अ पीस ऑफ द फिश, माशाचा एक तुकडा उचलला. अँड वॉज फ्लाइंग अक्रॉस टू हिम, आणि आई त्याच्याकडे यायला लागली. विथ इट, तो पीस घेऊन, माशाचा तुकडा घेऊन आई त्याच्याकडे यायला लागली. ही लीन आउट इगरली. लीन पुढे झुकणे. तो पक्षी इगरली, उत्सुकतेनं थोडा पुढे झुकला. टॅपिंग द रॉक, रॉकवर टॅपिंग करायला लागला. त्या दगडावर आपल्या पायांचा आवाज करतोय. विथ हिज फीट म्हटलंय, आपल्या पायाच्या साहाय्याने टपटप वाजवायला लागला. ट्राइंग टू गेट नियरर टू हर, नियरर जायचा प्रयत्न करायला लागला, जवळ जायचा प्रयत्न करायला लागलाय. टू हर, तिच्या जवळ जायचा प्रयत्न केला. ऍज सी फ्ल्यू अक्रॉस, जेव्हा ती फ्ल्यू अक्रॉस व्हायला लागली, जेव्हा ती भरारी मारत होती, तेव्हा हा पक्षी चालत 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 जवळ निघाला आईच्या. बट व्हेन सी वॉज जस्ट अपोजिट टू हिम, बट व्हेन, पण जेव्हा, सी वॉज जस्ट अपोजिट, ती नुसती पुढे आली होती आई, अपोजिट होती त्याच्या. सी हॉल्टेड, आईनं हॉल्ट घेतला, आई थांबली. हर विंग्स मोशनलेस, आईचे पंख आता फडफडत नव्हते, मोशन नव्हती. मोशन म्हणजे गती. आईचे पंख स्थिर होते, गती नव्हती पंखामध्ये. द पीस ऑफ फिश इन हर बीक, आणि जो माशाचा तुकडा होता तो तिच्या बीक मध्ये होता, चोचीत होता. ऑलमोस्ट विदिन रीच, अगदी त्याच्या विदिन रीच, आवाक्यात होता, टप्प्यात होता त्याच्या. ऑफ हिज बीक, चोचीच्या टप्प्यात. म्हणजे मासा असा आणि चोच असे, म्हणजे त्या पक्षाला वाटले की आता माझ्या टप्प्यात आहे, मी खाऊ शकतोय मासा हा.
ही वेटेड. पण हा पक्षी छोटा वाट बघायला लागला. अ मोमेंट त्यानं क्षणभर वाट पाहिली. इन सरप्राईज, आश्चर्यानं वाट पाहिली. आईनं मासा तरी माझ्यासाठी आणलाय, माझ्या जवळ आलेले चोचीच्या आव्याकात आणलाय, पण खायला देत नाही. त्याला आश्चर्य वाटलं. वंडरिंग व्हाय, तो आश्चर्यचकित झालाय. व्हाय सी वॉज नॉट कम नियरर, ती का माझ्या जवळ येत नाही, का माझ्या चोचीत मासा देत नाही. अँड देन, आणि मग मॅडन बाय हंगर, आणि आता त्याला हंगरमुळं, भुकेमुळं वेळ लागायची वेळ आली. कारण मासा समोर आहे, दिवसभर काही खाल्लेलं नाही, आई तर देत नाही. ही डाईव्ड, त्यानं डाईव्ह मारली ऍट द फिश, माशाच्या दिशेने तो झेपावला. विथ अ लाऊड स्क्रीम, आणि मग मोठ्यानं किंचाळतच, ओरडतच, स्क्रीम किंचाळणे. ही फेल आउटवर्ड्स, तो आउटवर्ड फेल झाला, त्या डोंगराच्या कपारीतून बाहेर फेकला गेला. आणि डाऊनवर्ड, आणि खाली जायला लागला इन टू स्पेस, मोकळ्या स्पेस मध्ये खाली तो जमिनीच्या दिशेने जायला लागला. देन अ मॉन्स्टरस टेरर, आणि मग मॉन्स्टर म्हणजे राक्षस, मॉन्स्टरस टेरर, प्रचंड भीती, सीज्ड हिम, त्याला भीतीनं सीज्ड केलं, पछाडलं, पकडलं भीतीनं त्याला. अँड हिज हार्ट स्टूड स्टिल, आणि त्याचं हृदय अक्षरशः स्टिल, शांत झालं, स्तब्ध झालं. ही कुड हिअर नथिंग, त्याला काहीच ऐकायला येत नव्हतं. हिअर नथिंग, बट इट ओनली लास्टेड, पण हे लास्टेड म्हणजे टिकणे, हे टिकलं. अ मिनिट, हे फक्त मिनिटभर, एक मिनिटभर तो खाली आला, मिनिटभर त्याचं हृदय थांबल्यासारखं वाटलं, भीतीनं त्याला पछाडलं. द नेक्स्ट मोमेंट, पण पुढच्याच क्षणी, ही फेल्ट, त्याला असं वाटलं, हिज विंग्स स्प्रेड, त्याचे पंख काय ते स्प्रेड झाले, पसरले आउटवर्ड. पंख त्याचे बाहेरच्या बाजूने आपल्या मनानं पसरले, स्प्रेड झाले. द विंड रश्ड, आणि वारं वेगानं घुसलंय अगेन्स्ट हिज ब्रेस्ट फिदर्स. ब्रेस्ट, छाती, छातीवरचे जे फिदर्स होते, पिसं होती, वारं तिथं घुसलं. देन अंडर हिज स्टमक, मग वारं त्याच्या पोटाच्या खाली घुसलं, स्टमक, पोट. अँड अगेन्स्ट हिज विंग्स, आणि वारं त्याच्या विंग्सच्या खालच्या बाजूने आलं. ही कुड फील, त्याला असं जाणवलं, द टिप ऑफ हिज विंग्स, त्याला जाणवलं त्याच्या विंगचे जे टिप्स होते, पंखाचे जे काठ होते, टिप म्हणजे काठ, कटिंग थ्रू द एअर, पंखाचे काठ एअरला कट करत होते, हवेला कापत निघालेले होते. ही कुड फील, आणि त्याला असं जाणवलं, टिप ऑफ हिज विंग्स कटिंग थ्रू द एअर, त्याचे पंख हवेला काटतायत. ही वॉज नॉट फॉलोइंग, तो पडत नाही. हेडलॉंग नाऊ, हेडलॉंग म्हणजे बेधडक, धाड दिशी, तो खाली पडत नव्हता. क्षणभर खाली आला फक्त, आता तो खाली पडत नव्हता. ही वॉज सोअरिंग ग्रॅज्युअली, तो हळूहळू सोअरिंग करत होता, हळूहळू तो भरारी मारत होता. ग्रॅज्युअली म्हणजे हळूहळू, सोअर म्हणजे भरारी मारणे. डाऊनवर्ड्स, खाली आला, अँड आउटवर्ड्स, आणि पुढच्या बाजूने गेला. ही वॉज नो लॉंगर अफ्रेड, आता तो अजिबात अफ्रेड नव्हता, घाबरलेला नव्हता. ही जस्ट फेल्ट, त्याला केवळ काय वाटलं, फील म्हणजे वाटणे, फेल्ट अ बिट डिझी, अ बिट जरासं, थोडंसं जरा डिझी वाटलं, थोडीशी चक्कर आल्यासारखं त्याला वाटलं, डिझी. देन ही फ्लॅप हिज विंग्स, नंतर त्यानं आपले विंग्स फडफडले, आपले पंख फडफडले. वन्स अगेन म्हटले, पुन्हा एकदा त्यानं पंख फडफडले. अँड ही सोड अपवर्ड्स, खाली आलता थोडासा, पंख फडफडले, सोड, आणि झेपावला, अपवर्ड गेला, वरच्या दिशेने गेला. गा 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 गाओ कॉल अप. हिज मदर सूप्ड पास्ट हिम, त्याची आई सूप्ड, त्याची आई पण झेपावली, पास्ट हिम, त्याच्या पाठीमागूनच ओरडत ओरडत आई झेपावलेली आहे. हर विंग्स मेकिंग अ लाऊड नॉइस, हर विंग्स मेकिंग, आईचे पंख लाऊड नॉइस करत होते. आई मोठी होती, आईच्या पंखांचा मोठा आवाज होत होता. ही अँसर्ड हर, आणि आता पिलानं आईला उत्तर दिलं विथ अनदर स्क्रीम. आईनं
गॅ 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 म्हटल्यावर यानं पण आपली स्क्रीम दिली, आईला प्रतिसाद दिलाय. देन हिज फादर फ्ल्यू ओव्हर हिम, आणि त्याचे जे वडील होते ते त्याच्या वरून झेपावत होते, आई पाठीमागून होती. ही सॉ, त्यानं पाहिलं हिज 2 ब्रदर्स अँड हिज सिस्टर, त्याचे 2 भाऊ, त्याची बहीण फ्लाइंग अराउंड हिम, त्याचे 2 भाऊ बहीण त्याच्या अवतीभोवती भरारी मारत होते, फ्लाइंग करत होते. कर्वेटिंग, तेही झेपावत होते. बँकिंग, ते बँकिंग होणं म्हणजे तिरके पक्षी असे तिरके भरारी घेतात, त्याला बँकिंग केलं म्हणायचं त्याने. हे कर्वेटिंग करत होते, झेपावत होते, बँकिंग करत होते, तिरके भरारी मारत होते, सोरिंग झेपावत होते, अँड डायव्हिंग आणि सूळ मारत होते, म्हणजेच आनंदानं सारेजण बागडत होते. देन ही कम्प्लिटली फॉरवर्ड, आता ह्या छोट्या सिगलनं, छोट्या समुद्र पक्षानं पूर्णपणे फॉरवर्ड झाला, पूर्णपणे विसरलाय तो दॅट ही हॅड नॉट ऑलवेज बीन एबल टू फ्लाय. त्याला कधी फ्लाय करता येत नव्हतं, त्याला आपल्याला कधी उडता येत नव्हतं, हे तो विसरला. आता त्याला उडता येत होतं. अँड कमेंडेड हिमसेल्फ टू डाईव्ह, आणि त्यानं डाईव्ह मध्ये, सूळ मारण्यामध्ये कमांड मिळाला होता, त्यानं सूर मारण्यामध्ये प्रावीण्य मिळवलं होतं. अँड सोर आणि भरारी मारू शकत होता, अँड कर्व आणि तिरक झेपावू शकत होता. स्ट्रिकिंग श्रीली, आणि स्ट्रिकिंग करत होता, किंचाळत होता, आक्रोश करत होता, ओरडत होता म्हणे आपण. श्रीली, कर्कशपणे आता तो ओरडत होता. खरं हे आनंदाचं ओरड नव्हतं. ही वॉज नियर द सी नाऊ, आता तो जवळजवळ समुद्रावरच आला होता. फ्लाइंग स्ट्रेट ओव्हर इट, समुद्रावरून फ्लाइंग करत होता. फेसिंग स्ट्रेट, आणि आता तो फेसिंग करत होता, तोंड देत होता. स्ट्रेट आउट ओव्हर द ओशन, तो जो समुद्र जो अफाट पसरला होता खाली, आपण पहिल्या पॅसेज मध्ये बघितलेलं आहे, त्या समुद्राला आता तोंड देत होता, समुद्राच्या वरून झेपावत होता. ही सॉ, त्या छोट्या पक्षानं पाहिलं व्हास्ट ग्रीन सी, हिरवागार असणारा अवाढव्य तो समुद्र, व्हास्ट अवाढव्य असणारा जो समुद्र होता, बिनीथ हिम, त्याच्या खाली होता तो. विथ लिटल रिजस, छोट्या छोट्या टेकड्या, समुद्रात छोट्या छोट्या टेकड्या असतात, आपण पाहिले. मुव्हिंग ओव्हर इट, आणि तो छोट्या छोट्या टेकड्यांच्या वरून निघालेला होता. समुद्र, त्याला छोट्या छोट्या टेकड्या दिसत होत्या. अँड ही टर्न, आणि तो वळाला. ही टर्न हिज बिग साइडवेज, त्यानं आपली चोच म्हणजेच मान साइडला वळवली. अँड काउड अम्युजली, आणि ओरडतोय, काउड करतोय म्हणजे अम्युजली, मजेत, विनोदात. अम्युज म्हणजे विनोद, विनोदानं म्हणजेच मजेत, आनंदानं ओरडायला लागलेलं आहे. हिज पॅरेंट्स अँड हिज ब्रदर्स अँड सिस्टर, त्याचे आई वडील, पॅरेंट्स, त्याचे भाऊ 2 आणि त्याची बहीण, हॅड लँडेड, ते उतरलेत, लँडेड झालेत. कुठं? ऑन ग्रीन फ्लोरिंग अहेड हिम, जे ग्रीन फ्लोरिंग होतं. आता कशाचं ग्रीन फ्लोरिंग होतं? फ्लोर म्हणजे जमीन, हिरवी जमीन म्हणजे समुद्र, ते पाण्यावर उतरलेत. दे वेअर बेकनिंग टू हिम, ते बेकनिंग करत होते, दाखवत होते, खुणावत होते. बेकनिंग करणे म्हणजे कुणाला? छोट्या सिगलला. कॉलिंग श्री, कर्कशपणे ओरडत त्याला ते खुणावत होते, खाली उतर, आम्ही उतरलोय तसं. पण तोही उतरला. ही ड्रॉप्ड हिज लेग्स, त्याचे लेग्स ड्रॉप झाले, त्याचे पाय बुडालेले. टू स्टँड ऑन द ग्रीन सी, ग्रीन सी वर तो स्टँड व्हायला गेला, त्याला माहित नव्हतं पाण्यात बुडते, तो त्या पाण्यावर उभा राहायला गेला, त्याचे पाय बुडाले. हिज लेग्स, त्याचे जे पाय होते, लेग्स होते, सॅन्क इन टू इट, ते सॅन्क झाले. सिंक चा भूतकाळ आहे, ते बुडाले पाण्यात. त्यानं पाय ड्रॉप केले, खाली आणले, पाण्यात उतरायचा प्रयत्न केला, त्याला वाटतं जमिनीसारखं टेकते वाटतं, ते पाय बुडले. ही स्क्रीम्ड विथ फ्राईट, तो भीतीनं ओरडला. अँड अटेम्प्टेड, आणि त्यानं प्रयत्न केला टू राईज अगेन, पुन्हा आणि राईज व्हायचा, पुन्हा आणि वर उडायचा प्रयत्न केला. फ्लॅपिंग हिज विंग्स, त्यानं आपले पंख भीतीनं फडफडवले, वर उडतोय का बघितलं.
बट ही वॉज टायर्ड. पण तो दमला होता. त्याची फर्स्ट फ्लाईट होती ती, पहिलं उड्डाण होतं. तो दमला होता अँड वीक विथ हंगर, आणि दिवसभर काही खायला मिळालेलं नाही, त्यामुळे तो वीक होता, अशक्त होता. अँड ही कुड नॉट राईज, आणि तो उडू शकला नाही. एक्झॉस्टेड, खरं म्हणजे तो थकला होता, एक्झॉस्ट झाला होता बाय द स्ट्रेंज एक्सरसाइज. असला विचित्र एक्सरसाइज, इतका विचित्र त्याने कधी व्यायाम केलेला नव्हता. हा खूप त्याचा जोरदार व्यायाम झाला होता आज, आणि तो त्यानं थकला होता. हिज फीट सॅन्क इन टू द ग्रीन सी, त्याचे पाय बुडालेले आहेत त्या हिरव्या समुद्रामध्ये. अँड देन, आणि मग हिज बेली टचड इट, आणि मग त्याच्या बेलीनं, त्याच्या पोटानं टच केला, पोट ते टेकलं पाण्याला. अँड ही सॅन्क नो फर्दर, आणि आता तो फर्दर म्हणजे आणखी सॅन्क झाला नाही पुढे, तो पुन्हा आणि बुडला नाही. ही वॉज फ्लोटिंग ऑन इट, आता तो तरंगत होता, त्याला कळालं पाण्यावर आपण तरंगतोय. अँड अराउंड हिम, आणि त्याच्या अवतीभोवती हिज फॅमिली वॉज स्क्रीमिंग, अवतीभोवती त्याचं कुटुंब ओरडत होतं, किंचाळत होतं. प्रेझिंग हिम, त्याची स्तुती करत होतं. अँड देअर बिग्स, आणि त्याच्या ज्या चोची होत्या, वी आर ऑफरिंग हिम, प्रत्येकानं आपल्या चोचीमध्ये काय ऑफर, ते सगळेजण आपल्या चोचीतून त्याला ऑफर करत होते, देऊ करत होते. काय? स्क्रॅप्स ऑफ डॉग फिश. डॉग फिश नावाचा मासा आहे, त्या माशाचे तुकडे प्रत्येकाच्या जिभेमध्ये होते. प्रत्येक जण त्याला गिफ्ट देत होता. हॅपी फर्स्ट फ्लाईट असं म्हणत होता, आणि चोचीतून जे माशाचे तुकडे होते ते प्रत्येक जण देत होता. भुकेलेला सगळेजण खाऊ घालत होते. ही मेड हिज फर्स्ट फ्लाईट, आणि या छोट्या पक्षानं, सिगलनं, ह्या समुद्र पक्षानं आपली फर्स्ट फ्लाईट यशस्वीरित्या केलेली असते. मुलांनो, जीवनामध्ये प्रत्येक गोष्ट जेव्हा तुम्ही सुरुवातीला शिकत असता, तेव्हा ही भीती असते, तुमच्याकडे क्षमता असते, पण भीती आपणाला नेहमी यशापासून लांब ठेवते. हाच एक संदेश या पाठातून दिलेला आहे. धन्यवाद.